आज आपण एकाच बॅटरपासून इडली चटणी, स्टफ इडली, मसाला इडली, आंबोळी चटणी, उत्तप्पम आणि मसाला डोसा ह्या 6 ब्रेकफास्ट रेसिपी पाहणार आहोत. झटपट अशा होणाऱ्या ह्या 6 रेसिपी आहेत. तर त्यासाठी आपण बॅटर ही व्यवस्थित बघा थंडीच्या दिवसात किती छान फुलून आलेलं आहे. तर बॅटर बनवण्यासाठी आपण इथे 3 कप हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. मेजरमेंटसाठी तुम्ही घरातला कुठलाही कप घेऊ शकता. तांदूळ थोडा जुनाच हवा आहे आणि त्यासाठी आपण नंतर घेतलेले 1 कप पोहे 3 कप तांदळासाठी 1 कप कांदा पहिलं जे पोहे वापरतो ते घेतलेले आहेत आपण. आणि 1 कप घेतलेली आहे उडदाची डाळ. तर आता ही उडदाची डाळ आणि तांदूळ आपण स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. पाणी स्वच्छ येईपर्यंत तांदूळ आणि डाळ धुवून घ्यायची आहे. तर बघा डाळ आणि तांदूळ आपले धुवून झालेले, तर ह्याला 7 ते 8 तास आपण भिजत ठेवायचं आहे. तर आता 8 तास झालेले आहेत. आपण डाळ वाटून घेऊया. डाळ एकदम बारीक वाटायची आहे. थोडंसं पाणी घालून पहिली डाळ वाटून घ्यायची. एकदम बारीक अशी डाळ मी वाटून घेतलेली आहे. सर्व डाळ आपली वाटून झालेली आहे. त्यानंतर आता आपण तांदूळ वाटायला घ्यायचे आहेत. तांदूळ आणि पोहे एकत्र करून आपण भिजवले होते. तर थोडे थोडे तांदूळ आपण वाटून घ्यायचे आहेत. तांदूळही एकदम बारीक वाटायचं आहे. मोस्टली इडलीसाठी वगैरे थोडेसे रवाळ तांदूळ वाटले जातात, पण आपण आज एकदम बारीक तांदूळ वाटून इतकी छान इडली होते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम सॉफ्ट इडली होते. तर हे आता डाळ आणि तांदूळ एकत्र करून चांगलं फेटून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनटं तरी तुम्ही हे बॅटर चांगलं फेटून घ्या. त्यामुळे काय होईल, हे थंडीच्या दिवसामध्येही बटर छान फुलून येईल, लवकर प्रमाण होईल. त्यासाठी चांगलं फेटून घ्या. तर आता हे डाळ आणि तांदूळ आपलं व्यवस्थित फेटून झालेलं आहे. तर याला आपण झाकून कमीत कमी 8 तास तरी ठेवा किंवा पूर्ण रात्रभर ठेवू शकता. तर हे मी पूर्ण रात्रभर आता ठेवणार आहे. बघा बॅटर बघा मस्त फेटल्यामुळे किती छान असं फर्मंट झालं आहे. तुम्ही बघू शकता अर्ध्यापेक्षा कमी डबा होता आणि पूर्ण डबा आपला हे भरून आलेला आहे. तर आता थोडंसं आपण फेटून घ्यायचं आहे हे बॅटर, कारण वरपर्यंत आलेलं आहे. ते बघा मस्त असं फेटून घेतलं आहे. तर यामध्ये आता घालूया चवीनुसार मीठ. तर इथे साधारण मी 1.5 चमचा मीठ घेतलेलं आहे, कारण बॅटरही जास्त आहे. आता मीठ घातल्यानंतर व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आपल्याला, कारण मीठ व्यवस्थित सगळीकडे लागलं पाहिजे. तर मीठ घालून आपलं बॅटर व्यवस्थित फेटून झालेलं आहे बघा. त्यानंतर आता आपण चटणी बनवून घेऊया आधी. तर त्यासाठी मी ते 1 कप किसलेलं खोबरं घेतलं आणि थोडीशी देठासहित कोथिंबीर घेतलेली आहे आणि 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 3 घेतलेल्या आहेत हिरवी मिरची. आता तिखटनुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चवीनुसार घातलेलं आहे मीठ. आणि ही फुटाणा डाळ, रोस्टेड चणा डाळ आपण 2 चमचे घेतलेली आहे. आणि आता थोडं पाणी घालून आपण मस्त बारीक ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर चटणी बघा एकदम मस्त बारीक वाटून घेतलेली आहे. फुटाणा डाळ घातल्यामुळे चटणीला खूप छान टेस्ट येतात. ही चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. वरून आपण मस्त राईची फोडणी देणार आहोत. गरम गरम राईची अशी फोडणी द्यायची, त्यामुळे चटणीला खूप छान टेस्ट येते. थोडंसं हलकंसं मिक्स करूया आपण आणि ही आपली झाली आहे चटणी तयार. तर आता आपण इडली बनवायला घेऊया. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, इडली पात्राच्या ह्या प्लेट्सला आपण तेल लावून घेतलेलं आहे पूर्ण. आणि ह्या ज्या बॅटरमधलं थोडंसं बॅटर असं खोलगट चमचा वगैरे घ्यायचा. त्याने हे थोडंसं बॅटर आपण हे इडलीच्या प्लेट्समध्ये घालून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने बघा सर्व प्लेट्स आपण भरून घ्यायच्या आहेत. अशा ह्या प्लेट्स मी इडली पात्रामध्ये भरून ठेवते आहे. तर हे एकावर एक असं प्लेट आपण ठेवत जायची आहे. आता ही आपली नॉर्मल इडली झाली. आता मी स्टफ इडली दुसरी रेसिपी आहे स्टफ इडली. त्यासाठी आपण प्रथम त्याचे मसाला आहे तो बनवून घेऊया. तर त्यासाठी मी 2 चमचे तेलामध्ये अर्धा चमचा राई घातलेला आहे. राई थोडंसं तडकले की परत अर्धा चमचा उडदाची डाळ घालायची आहे, त्यामुळे छान टेस्ट येते. तर उडदाची डाळ थोडंसं हलकंसं कलर चेंज झाल्यानंतर यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरं. आणि जिरंही बघा आता मस्त थोडं तडकलं आहे. तर थोडंसं लालसर कलर उडदाच्या डाळीला येईपर्यंत आपण हलकंसं परतून घ्यायचं आहे. तर उडदाची डाळ आणि राई जिरं ही व्यवस्थित परतल्यानंतर 1-2 हिरव्या मिरच्या मी एकदम बारीक कापून घेतलेल्या आहेत, त्याही घातल्या आहेत. आणि कढीपत्त्याची पानं घालायची, थोडंसं बारीक तोडून घालायची आहेत.
आता हे कढीपत्ता आणि मिरची थोडं परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये मी घालते एक कांदा बारीक चिरलेला, साधारण एक बारीक एकदम कांदा चिरून घालायचा आहे. आणि कांदा आता थोडा परतून घेऊया आपण. थोडासा गुलाबीसर कलर येईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. आता बघा कांद्याचा हलका कलर चेंज झाला आहे. त्यानंतर मी घालते 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट चा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला एकदम लोवरतीच ठेवायचं आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता आपण यामध्ये घातलेले 4 मी उकडलेले बटाट्यांच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या आहेत. आणि परत आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये घालूया ना चवीनुसार मीठ. तर यामध्ये चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी घालायची हळद. तर साधारण अर्धा चमचा एवढा मी हळद घातलेली आहे. आता हळद आणि मीठ व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण मिक्स करताना ही भाजी आहे जी मसाला आहे तो थोडासा स्पॅच्युला आणि थोडा हलकासा असं स्मॅश करत जायचं. त्यामुळे आपल्याला इझिली स्टफिंग करता येईल. ते बघा मिक्स करतच आपण हे स्टफ असं करत मॅश करत जायचं आहे. बटाटे उकडलेले असल्यामुळे पटकन स्मॅशही होतात. आधीपासून स्मॅश करू नका, फक्त ही भाजी बनवताना मॅश करा. आणि वरून घालायची थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घेऊया. आणि आता ही आपली मस्त अशी बटाट्याची मसाला रेडी आहे इडली बनवण्यासाठी. तर मसाला आपला रेडी झालेला आहे. तर आपण स्टफ इडली बनवायला घेऊया. तर स्टफ इडली बनवण्यासाठी बघा या इडलीच्या प्लेट्समध्ये आपण हे थोडंसं बॅटर पहिलं भरून घेतलेलं आहे. पूर्ण नाही भरायचं, थोडंसं भरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे आपण जो मसाला बनवून घेतला होता बटाट्याचा तो घालायचा, मध्यभागी असं ठेवायचं आहे. थोडा जरा एक मोठा चमचा असं भरून घ्यायचं आहे. आणि वरून परत हे बॅटर असं लावून घ्यायचं आहे. कुठे गॅप वगैरे दिसत असेल तर ते पूर्ण कवर करून घ्यायचे बघा या पद्धतीने, म्हणजे व्यवस्थित आपली इडली दिसायलाही खूप सुंदर आणि एकदम स्टफ इडली खूप छान लागते. तर ही आता इडली आपली भरून झालेली आहे. त्यानंतर आपण हे इडली पात्रामध्ये 15 मिनटं मीडियम गॅसवरती स्टीम करण्यासाठी ठेवणार आहोत. तर इडल्या बघा आपल्या स्टीम इडली तयार झालेली आहे. स्टफ इडली ही तयार आहे. एकदम पूर्ण थंड करून घेतल्यानंतरच आपल्याला काढायच्या आहेत. तर दोन्ही आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. तर आता इडली आपण काढून घेऊया. तर बघा आधी मी स्टफ इडली काढते आहे. तर एखादं असं सुरी वगैरे घ्यायची आहे धारदार, त्याने तुम्ही थोडंसं हलकंसं साईड असं सोडवत गेलात की इझिली निघते बघा. पण ह्या आधीच कडा निघालेले आहेत थोड्या हलक्या. तर थोडं असं प्रेस आतमध्ये हे करत काढून घ्यायची बघा. इडली मस्त आपली ही निघालेली आहे. तर स्टफ इडली आपली तयार झालेली आहे. तर ह्या बाकीच्या इडल्याही मी काढून घेतलेल्या नाही. तर इडली आपण कट करून बघूया. बघा किती सॉफ्ट अशी ही आपली इडली तयार झालेली आहे. एकदम जबरदस्त टेस्टी अशी ही स्टफ इडली. तर ही चटणी बरोबर वगैरे एकदम गरमागरम मस्त लागते. तर ही चटणी आणि ही स्टफ इडली आपली तयार झालेली आहे. आणि सोबतच ही आपली नॉर्मल इडली चटणी ही तयार आहे. ही पण इडली बघा तुम्ही बघू शकता किती इझिली निघते आहे. जर तुमचं बॅटर परफेक्ट झालं तर तुमची ही इडली बघा किती सॉफ्ट आपली इडली तयार झालेली आहे. परफेक्ट अशी तुमची इडली बनेल. तर तुम्ही ही बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशा वाटल्या. इडली बघूनच तुम्हाला समजत असेल किती सॉफ्ट झालेली आहे. रेग्युलर आपण एकच बॅटरपासून सर्व रेसिपी बनवलेल्या आहेत. तर बनवा आणि एन्जॉय करा. आता आपली इडलीमध्ये तिसरी रेसिपी आहे ती मसाला इडली. तर त्यासाठी आपण मसाला बनवून घेऊया. तर तेलामध्ये थोडीशी राई अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. त्यानंतर इथे एक कांदा बारीक चिरलेला घातलेला आहे. आता कांदाही आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतल्यानंतर यामध्ये घालायचे 2 कापलेले टोमॅटो. एकदम लाल असे टोमॅटो घ्यायचे, त्यामुळे कलरही खूप छान येतो. तर टोमॅटो थोडा सॉफ्ट झाल्यानंतर यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि परत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर घालूया 1 चमचा पावभाजी मसाला. जबरदस्त टेस्ट येईल आपल्या मसाला इडलीला. आणि 1 चमचा घातलेला आहे लाल मिरची पावडर.
आता लाल मिरची पावडरही घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम लक्षात ठेवा एकदम लोवरतीच ठेवायचा आहे. आणि त्यानंतर घालूया 2 चमचे पाणी, कारण हा मसाला आपला जळू नये म्हणून थोडंसं ओलसरपणा येण्यासाठी. त्यानंतर मी ते घातलेले 1 चमचा लिंबूचा रस, छान आंबट वगैरे टेस्ट येईल त्याला. आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली. तर हा आपला तयार झालेला आहे मसाला रेडी. तर आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हा आपले इडली मसाला तयार झालेला आहे. तर काढून घेऊया आपली. आणि वरून थोडीशी कोथिंबीर. जबरदस्त अशी ही मसाला इडली नक्की बनवा. आता त्यानंतर आपण बनवतो आंबोळी आणि चटणी. तर तेही आपण पॅन वरती बनवू शकता किंवा असं भिडेही घेऊ शकता. तर कांद्याला थोडंसं कट करून घेतलं आणि त्याने आपण हे तेल आहे पूर्ण भिडाला लावून घ्यायचं आणि एक असं मोठा चमचा भरून बॅटर घ्यायचं आहे आणि असं पसरवून घ्यायचं आहे थोडंसं. कारण ही आंबोळी जी असते ती जाडसरच असते, त्यामुळे जास्त पसरवायची नाही आहे आपल्याला. तर बघा मस्त. आणि लगेचच आपण याला स्टीम देण्यासाठी ठेवणार. फक्त 1 मिनिटभरती ठेवायचं आहे लो फ्लेमवरती. तर बघा मस्त जाळी बघा किती छान अशी जाळी तयार झालेली आहे. तर लगेचच पलटून दुसऱ्या साईडने फक्त 1-2 सेकंद आपण ही शेकून घेणार आहोत. तर दुसऱ्या साईडनेही आपली ही आंबोळी तयार झालेली आहे. तर लगेचच आपण ही आंबोळी काढून घेऊया. तर मस्त अशी गरमागरम आपली आंबोळी तयार झालेली आहेत. तर ही आंबोळी आणि चटणी तयार झाली. त्यानंतर आपण बनवतो आहे मसाला डोसा. तर मसाला डोसासाठी बघा पॅन घेतलेला आहे आणि पॅनवरती आपण हे 1 चमचा बॅटर घालून फक्त मध्यभागी धरून असं गोल गोल फिरवत जायचं आहे. त्यामुळे इव्हनली सगळीकडे बॅटर स्प्रेड होतं. बघा एकदम मस्त असं जसं हॉटेलमध्ये वगैरे मिळतो तसंच आपण मसाला डोसा घरी किती सोप्या पद्धतीने बनवू शकतो. तर हे आता बॅटर व्यवस्थित पसरवून झालेलं आहे पॅनवरती. त्यानंतर थोडंसं 1 चमचा बटर घेतलेला आहे. तर बटर आपण व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड करून घेऊया. बटरमुळे छान टेस्ट येते. आता बटर आपला व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड करून झाल्यानंतर आपण यामध्ये घालतो 1 चमचा शेजवान चटणी. तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने हा मसाला डोसा. शेजवान चटणीमुळे खूप छान टेस्ट येते. त्यानंतर आपण जो बटाट्याचा मसाला बनवून ठेवला होता तो घालून घ्यायचा आहे. थोडंसं हलका असं प्रेस करून घ्यायचं आहे, त्यामुळे व्यवस्थित डोस्याला चिकटतो. आणि आपला हा जो पॅन आहे तर सर्व बाजूने असं ना गोल गोल फिरवत राहायचा, म्हणजे सर्व बाजूने एकसारखा हा डोसा तयार होईल. आणि आता लगेचच काढून घेऊया. बघा साईडही सुटलेले आहेत. तर थोडासा गोल असा फोल्ड करत आपला हा मस्त एकदम कुरकुरीत असा मसाला डोसा तयार झालेला आहे. बघूनच तुम्हाला समजत असेल की हा डोसा किती कुरकुरीत झालेला आहे. एकदम हॉटेलमध्ये मिळतो तसाच मसाला डोसा आपण घरी बनवलेला आहे. तर नक्की बनवा हा मसाला डोसाही तुम्ही घरी या पद्धतीने. तर इथे मी चटणीबरोबर हा सर्व करते. तुम्ही सांबारही बनवू शकता. तर आपला हा मसाला डोसाही तयार झाला आहे. आणि आता शेवटची आपली रेसिपी आहे ती म्हणजे उत्तप्पम. तर उत्तप्पमसाठीही आपण पॅनवरती हे बॅटर घातलेलं आहे आणि थोडंसं जाडसरच आपण पसरवून घेणार आहोत, जसं आंबोळीसाठी पसरवतो तसं. आणि हे बॅटर थोडंसं ओलसर असतानाच यावरती आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे थोडासा. आता कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि थोडंसं घालते मी 1 पिंच एवढं मीठ आणि 1 पिंच एवढा लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडरमुळे छान कलर दिसून टेस्टी येतं. आणि 1 चमचा तेल घातलेलं आहे वरून. आणि आता लगेचच दुसऱ्या साईडने आपण असं थोडंसं हलका प्रेस करून आपण हा उत्तप्पम जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. थोडंसं साईडने मी तेल सोडलेलं आहे. बघा मस्त असा आपला हा उत्तप्पम दोन्ही साईडने मस्त शेकला गेला आहे. बघा किती छान असा कलर आलेला आहे. तर नक्की बनवा ह्या सर्व रेसिपी आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.